आपलं कॅबिनेट मिशन म्हणे का भारताची राज्यघटना समिती ही तीन भागात तयार होईल, वायव्य सरहद प्रांत, मध्य भारत आणि ईशान्य भारत, त्याच्या मिळून एक राज्यघटना तयार होईल असं कॅबिनेट म्हणे. पण इंडियन इंडिपेंडन्स ॲक्टमध्ये म्हणते का जेव्हा ठीक आहे इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट म्हणते का अखंड भारतातून हिंदू बहुल भारत आणि मुस्लिम बहुल पाकिस्तान हा तयार होईल पण भारतातील संस्थानिकांनी भारतात जावे किंवा पाकिस्तानात जावे किंवा हे चोट्ट म्हणते स्वतंत्र राहावे सांगा. आणि मग त्याच्यात असा विषय जेव्हा येते तर काही लोकांना काढले ना मधातच भुसकांडे आम्हाला म्हणे नवीन देशच तयार करायचा आहे म्हणे जम्मू काश्मीरचा राजा हरिसिंग त्याच्यात ह्या मधातलं बोंबलीबादचं भोगदाड हैदराबादचं नवाब संस्थान म्हणे ते जर हैदराबाद जर पाकिस्तानात ते म्हणे पाकिस्तानात जायचं आहे ऐन बोंबलीवर भोगदाड नसतं पडलं का भारताच्या हां कसं दिसलं असतं तो भारत ते म्हणे पाकिस्तानात जायचं आहे म्हणे मायामी एंटमी लेखाचं तर ते लष्करी कारवाई केली आणि तवा कुठे हैदराबाद संस्थान भारतात विलीन करून घेतलं लय तमाशे झाले त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनते का भारतातील संस्थानं भारतात कसे विलीन केले याच्यावर एक आपण सेपरेट व्हिडिओ घेऊ. तर आता विषय का झाला का माऊंटबॅटन कमिशनच्या शिफारशीवर आधारित भारतीय स्वातंत्र्याचा कायदा झाला. कायदा झाल्यानंतर त्या कायद्यानुसार भारत आणि पाकिस्तान दोन देश तयार झाले. भारतातील लोकांनी भारताची संविधान सभा स्वतंत्र अस्तित्वात आणावी म्हणे आणि पाकिस्तानची संविधान सभा ठीक आहे पाकिस्ताननं तयार करावी. पण तुम्ही जे इलेक्शन घेतलं आहे कॅबिनेट मिशनच्या शिफारशीनुसार त्याच इलेक्शनतले ग्राह्य धरून तुम्ही तुमची संविधान सभा बनवू शकता. मग भारताची वेगळी संविधान सभा बनली, वेगळी राज्यघटना समिती बनली आणि पाकिस्तानची वेगळी बनली आणि भारताच्या संविधान सभेले भारतासाठी कायदे करण्याचा अधिकार प्राप्त झाला. याच्यानंतर ब्रिटनची संसद कोणतेही भारतासाठी कायदे करण्यास ठीक आहे कायदे करू शकत नव्हती कारण भारतीय स्वातंत्र्य कायद्यात स्पष्ट उल्लेख होता. मग विषय का झाला का भारताले स्वातंत्र्य द्यायचं 18 जुलै 1947 इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट ब्रिटनच्या संसदेत लागू झाला आणि 14 ऑगस्ट 1947 अखंड भारतातून भारत आणि पाकिस्तान हे दोन देश बाहेर पडले. त्याच्यामुळे का झालं का कोणताही देश म्हणला आता भारत जाते ऑलिम्पिकच्या स्पर्धेत जाते का नाही तर गेल्यावर ह्या भारत देश होय हे कायच्यावर ओळखते सर त्याच्या पाठीवर लिहून राहते म्हणजे खेळाडूचे अबे चोट्ट्या झेंडा राहते समोर ठीक आहे आपला एक माणूस राहते एक खेळाडू ठीक आहे ज्यानं मागच्या ऑलिम्पिकमध्ये गिन मेडल गिडल भेटलं असत तर तो असा आपला झेंडा घेऊन राहते. एखाद्या देशाची आयडेंटिटी दुसऱ्या देशात त्याचा झेंडा आहे ठीक आहे. भारताला वाटलं का आपण ठीक आहे 14 ऑगस्ट 1 दिवशी 2 लेकरांच्या डिलिव्हरी झाल्या असत्या म्हणून डिलिव्हरीची तारीख वेगळी ठेवली. पाकिस्ताननं 14 ऑगस्ट घेतली तर आपण दुसरा दिवस ठेवला 15 ऑगस्ट घेतला अर्ध्या रात्री झेंडा फडकवला लाल किल्ल्यावर माऊंटबॅटनच्या हाताने युनियन जॅक उतरवला आणि भारतीय स्वातंत्र्याचा तिरंगा फडकवला. तेव्हा गांधीजी तिथं हजर होते गांधीजी तिकडं दंगली शमवण्यात त्यात दंगली थांबवत होते बांगला ठीक आहे बांगलादेशमध्ये नऊखाली नावाच्या शहरात. तर सगळ्यात पहिले भारत स्वतंत्र झाल्यावर भारताला आयडेंटिटी पाहिजे होती म्हणजे झेंडा पाहिजे होता. ते राज्यघट ठीक आहे राज्यघटना काय ते नंतर पाहू ठीक आहे त्याच्यानंतर आपल्याला राष्ट्रगीत कोणतं ठेवायचं हे नंतर पाहू. पहिले आपली आयडेंटिटी लागन का 15 ऑगस्टला आपल्याला आपला झेंडा लागन तो झेंडा कसा राहील याचा विषय आला. म्हणून लक्षात ठेवा ठीक आहे जे भारताची संविधान सभा होती यानं भारतीय झेंड्याला मान्यता दिली. व्यंकय्या पिल्लई नावाच्या आंध्र प्रदेशातल्या माणसानं ह्या भारताचा तिरंगा तयार केला. तिथं ह्या तिरंग्यात चरखा ठेवायचा का चक्र ठेवायचं ठीक आहे तिरंग्याची साईज का राहील तर तिरंग्याची स्टँडर्ड साईज संविधान सभेनं ठेवली 3x2 रेशोमध्ये झेंडा राहील बे त्याचा बी कायदा आहे. आपल्या मनानं कसा नाही ठेवतायत हां ठेवला बा 15 फूट लांब आणि 4 फूट रुंद असं नाही ठेवतायत रेशो पाहिजे 3x2 म्हणजे 12 फूट लांब असन तर 9 फूट रुंद लागन समजलं का 3x2 रेशोमध्येच लागन म्हणजे 12 ने 9 भागितलं उत्तर 3x2 आलं पाहिजे असं काय सर हो ठीक आहे रेशो आहे 3x2 लांबी 3 फूट तर रुंदी 2 फूट पाहिजे ठीक आहे लांबी 6 फूट तर रुंदी 4 फूट पाहिजे समजलं का म्हणजे त्याची हाईट तिरंग्याची तिरंग्याला मान्यता संविधान सभेनं ठीक आहे लक्ष द्या बे भारताला स्वातंत्र्य भारताला स्वातंत्र्य ठीक आहे 15 ऑगस्टला भेटलं आणि 15 कारण 14 ऑगस्टला सांगितलंच होतं ठीक आहे का 14 ऑगस्ट 1947 आपण अखंड भारतातून भारत पाकिस्तान हे दोन देश बाहेर पडणार आहेत आपण 15 ऑगस्ट स्वीकारला 15 ऑगस्टच्या अगोदर आपल्याला भाऊ पाहिजे होता झेंडा. कोणत्याही देशाची आयडेंटिटी हा हे त्या देशाचा झेंडा असते.
म्हणून ते राष्ट्रगीत राहू दिलं तिकडं, राष्ट्रगीत फेष्टगीत नंतर पाहू, पहिले आपण आपल्या झेंड्याला मान्यता देऊ. म्हणून भारताच्या संविधान सभेनं, मे लक्ष द्या बे, म्हणून भारताच्या संविधान सभेनं झेंड्याची डेट 15 ऑगस्ट 1947 अगोदर स्वीकार केली. पहा हे सोपी आहे, लेखो डोक्याला जास्त ताण नाही घ्यायचा. 15 ऑगस्टला स्वतंत्र होणार होता. त्याच्यानंतर लक्ष द्या, 18 जुलै 1948 काय म्हटलं, 18 जुलै, ठीक आहे, 18 जुलै 1947 इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट ब्रिटनच्या संसदेत पारित झाला. आणि त्याच्यात यायले तारीख माहीत पडली भारतीय संविधान सभेले का आपल्याला 14 ऑगस्टला किंवा 15 ऑगस्टला स्वातंत्र्य भेटणार आहे. मग आता पहिले आपले लगन झेंडा, म्हणून संविधान सभेनं, ठीक आहे, लगेच 22 जुलै, ठीक आहे, 22 जुलै 1947 झेंड्याला मंजुरी दिली. ठीक आहे, कसं आहे अमाय भाई, असं आहे का जी? अबे असंच आहे ना लेका डोंबड्या. ठीक आहे, सोपी आहे, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. ठीक आहे, एवा ठीक आहे, 22 जुलै 1947 भारतीय झेंड्याला मान्यता दिली. ठीक आहे, पिंगली व्यंकय्या या आंध्र प्रदेशच्या माणसानं, ठीक आहे, पिंगली व्यंकय्या या आंध्र प्रदेशच्या माणसानं या झेंडा तयार केला लेको. ठीक आहे, समजून घ्या भावना, को समजो तू मेरे. ठीक आहे, मग आता ह्या झेंडा राहीन कसा, त्याची साईज कशी राहीन, याच्यासाठी एक सेपरेट कायदा आहे. त्याच्यात सांगितलं का झेंड्याची साईज 3 फूट लांबी असन तर 2 फूट रुंदी राहीन, 6 फूट लांबी असन तर 4 फूट रुंदी राहीन, 12 फूट लांबी असन तर 9 फूट रुंदी राहीन. अबे 9 राहीन, डोंबडे 8 राहीन. ठीक आहे, मग रेशो 3:2 असे आले पाहिजे. काय आले पाहिजे, 3:2. झेंडा 3 रंगाचा ठेवला, वर्त केशरी रंग ठेवला. केशरी रंग हे शौर्याचं प्रतीक आहे. ठीक आहे, पांढरा रंग हे या देशाचं, या देशानं या जगाले बुद्ध दिला, युद्ध नाही दिलं, या देशानं महात्मा गांधी दिला, म्हणून शांतीचं प्रतीक आहे पांढरा. हिरवा रंग हा देश कृषीप्रधान देश आहे, त्या कृषीप्रधान देशाची इकॉनॉमी हे भारताच्या कृषी अर्थव्यवस्थेवर डिपेंड आहे, म्हणून हिरवा रंग या देशाचे कृषीप्रधान आहे हे प्रमोट करते. आणि मधात जे आपण सारनाथच्या विजयस्तंभावरून अशोक चक्र घेतलं, ते अशोक चक्र, ठीक आहे, हे या देशातील नागरिकांनी या देशाला महासत्ता करण्यासाठी, या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अहोरात्र 24 तास झटायले पाहिजे. त्याचं प्रतीक म्हणजे या देशाच्या तिरंग्यात जे अशोक चक्र घेतलं, जे सारनाथच्या, ठीक आहे, विजयस्तंभावरून घेण्यात आलं, तर हे भारतीय तिरंग्याची ओळख आहे. म्हणून भारतीय तिरंगा आपण स्वीकारला, बऱ्याचशा याच्यात विवाद होता, चरखा घ्यायचा का घ्यायचा, तर असा भारतीय तिरंगा तयार झाला. भारतीय तिरंग्याला संविधान सभेनं केव्हा मान्यता दिली असा प्रश्न येते, 22 जुलै 1947. लक्षात कसं ठेवायचं भाऊसाहेब, मी सांगितलं का 15 ऑगस्ट 1947 भारत स्वतंत्र होणार होता, आणि 15 ऑगस्टला स्वतंत्र होणार होता तर आपली आयडेंटिटी पाहिजे का, पाहिजे आपली ओळख पाहिजे. ते ओळख कशी ठेवता येईल, तर ओळखीसाठी, देशाच्या ओळखीसाठी झेंडा पाहिजे. म्हणून सगळ्यात पहिले आपण राज्यघटना लागू व्हायची होती, पहिले झेंडा पाहिजे होता, भारत स्वतंत्र व्हायच्या पहिले झेंडा पाहिजे होता. स्वतंत्र झाला 15 ऑगस्टला, आणि 18 जुलैला इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट झाला, त्याच्यात त्यानं तारीख डिक्लेअर केली की आम्ही 14 ऑगस्टला भारत पाकिस्तान या अखंड देशातून 2 देश तयार करणार आहे. म्हणून आपण लगेच 4 दिवसात झेंड्याची रचना तयार केली, आणि 22 जुलै 1947 भारतीय संविधान सभेनं भारतीय झेंड्याला मान्यता दिली. ठीक आहे, 18 तारखेच्या नंतर, ठीक आहे, आणि 15 ऑगस्टच्या अगोदरच्या महिन्यात बस संपला विषय. असंच तर पाठ राहते बे, बस पेलावून द्यायचं 1 जुलै 1947 आहे का नाही, पहिले पाहिजे होतं. मग आता लक्ष द्या, आता लक्ष द्या, आता पुन्हा एक गेम सांगतो. सर काजी ते जनगण म्हणाले राष्ट्रगीताला मान्यता केव्हा दिली जी, आ राष्ट्रगीताला मान्यता केव्हा दिली, अबे तर डोंबड्या 26 जानेवारी, लक्ष द्या आता, ठीक आहे, पाहता 26 जानेवारी काय म्हणून राहिलो, 26 जानेवारी 1900, ठीक आहे, 50 काय म्हणून राहिलो, 26 जानेवारी 1950 भारतीय राज्यघटना लागू केली. बरोबर आहे, भारतीय राज्यघटना, भारताचा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 1950 पासून सुरू होणार होता. भारत प्रजासत्ताक होणार होता, भारताच्या संविधानावर हा भारत चालणार होता, भारताची राज्यघटना, ठीक आहे, भारतभर लागू केली ती तारीख आहे 26 जानेवारी 1950. या जानेवारीला भारतात राज्यघटना लागू झाली, संपूर्ण भारतात संपूर्ण राज्यघटनेतले कायदे लागू करण्यात आले. स्वीकृत म्हणलं तर, ठीक आहे, 26 नोव्हेंबर 1950 जो आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो 1949, आणि हे 26 जानेवारी 1950
तयार तर 26 नोव्हेंबर 1949 झाली, पण 2 महिने लागू करायला थांबवलं. काऊन थांबवलं सर? तर रावी नदीच्या किनाऱ्यावर 1930 साली पहिल्यांदा राष्ट्रीय काँग्रेसनं इंग्रज अधिपत्याखाली तिरंगा फडकवला होता. त्या घटनेले 2 महिन्यानं 20 वर्ष होणार होते. थोबी दिवस साजरावेन भविष्यात, आणि भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून सुद्धा हा दिवस आपण ठीक आहे अजरामर करून टाकू म्हणून 2 महिने लेट केली. आणि 26 जानेवारी म्हणून राज्यघटना लिहून दिल्ली सुपूर्द केली राजेंद्र प्रसाद यांच्या हातात. ती तारीख होती 26 नोव्हेंबर 1949. 26 नोव्हेंबर 1949 बे डुकरेव लक्ष देऊ जा. 26 नोव्हेंबर 1949 हे जे तारीख आहे, 26 नोव्हेंबर 1949 ही तारीख संविधान दिन म्हणून साजरा करतो आपण. संविधान लोकांच्या घरघरात पोचले पाहिजे, संविधानाचे विचार पोचले पाहिजे. ठीक आहे, त्याच्यासाठी मी काम करतो, तुम्ही बी काम करा. ठीक आहे, आपल्या देशातल्या नागरिकासाठी सर्वात मोठा ग्रंथ संविधान असला पाहिजे, सर्वात मोठं मंदिर या देशाची संसद असली पाहिजे, आणि सर्वात मोठा झेंडा आम्हाला भगवा नाही, पांढरा नाही, निळा नाही, ठीक आहे, हिरवा नाही पाहिजे, तो तिरंगा असला पाहिजे. असं प्रत्येकाच्या मनात तिरंगा पेरण्याचं काम आपण करून राहिलो. ठीक आहे, आता लक्ष द्या. मग 26 नोव्हेंबरले ठीक आहे का केली म्हणते आपल्याला परीक्षेत विचारते, तो स्वीकृत केली. का केली? स्वीकृत केली. आणि लागू कोण्या दिवशी केली असा प्रश्न विचारते, तर लागू केली 26 जानेवारी. बंद कलम स्वीकृतच्या दिवशी काही मोजके कलम, नागरिकत्व गिरिकत्वाचे कलम लागू करून टाकले, राज्यघटनेचा पहिला भाग लागू केला, भारताची भूसीमा घट केंद्रशासित प्रदेश व ठीक आहे घटक राज्य ठीक आहे असे काही महत्त्वाचे कलम याच्यातले लागू करून टाकले. ठीक आहे, मूलभूत अधिकार ठीक आहे हे गिन लागू करून टाकले. आता विषय काय होता, 26 जानेवारीले भारत स्वातंत्र्य ठीक आहे प्रजासत्ताक होणार होता, गणतंत्र होणार होता. ठीक आहे, आमच्या भारतावर कोणाचंही राज्य नाही. आता आमच्यासाठी कायदे आम्ही तयार करू, आणि भारत सार्वभौम झाला होता म्हणून पहिले आहे 26 जानेवारीले पहिल्या 26 जानेवारीले आपल्याला राष्ट्रगीत पाहिजे होतं. ठीक आहे, झेंडा तर झाला, आता राष्ट्रगीत पाहिजे होतं म्हणून 26 जानेवारीच्या अगोदरल्या दिवशी संविधान सभेची शेवटची बैठक झाली 24 जानेवारी 1950. 24 जानेवारीले ठरलं का आपलं राष्ट्रगीत कोणतं ठरवायचं. 24 जानेवारीच्या बैठकीत लक्ष द्या बे पोट्टे हो डोंबडे हो, 24 जानेवारीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. कोणत्या? पहा कसं सोपं आहे. 24 जानेवारी 1950च्या बैठकीत आपण ठीक आहे ए भाऊ आपण मान्यता दिली का, कायले मान्यता दिली, तर 24 जानेवारी 1950ले राष्ट्रगीताला मान्यता दिली. कायले दिली? राष्ट्रगीताला मान्यता दिली, लक्षात ठेवा. ठीक आहे, याच्यावर प्रश्न विचारते राष्ट्रगीताला मान्यता केव्हा दिली. पा सोपं सोपं आहे भाऊ. ठीक आहे, स्वातंत्र्य व्हायच्या पहिले झेंडा पाहिजे होता, झेंडा दिला 22 जुलै 1947. ऑगस्ट महिन्यात स्वातंत्र्य भेटले 1 महिना अगोदर. आणि 26 जानेवारीला आपल्याला का पाहिजे होता, ठीक आहे जनगणमन पाहिजे होतं राष्ट्रगीत. तर ते राष्ट्रगीत आपल्याला ठीक आहे त्याच्या अगोदरल्या 2 दिवस अगोदर 24 तारखेले 24 जानेवारी 1950ले गीतांजली या काव्यग्रंथाच्या पहिल्या कडवातले पहिलं कडवं घेतलं आहे, आणि त्याचा टाईम ड्युरेशन 52 सेकंद सांगितला आहे. किती सेकंद? 52 सेकंदात राष्ट्रगीत म्हणून व्हायले पाहिजे. त्याचं सगळं प्रोटोकॉल आहे. असं कसं किती काय 1.5 मिनिटाचं म्हणा, ठीक आहे तो चालला तिकडं जनगण म्हण तिकडं लंबा घेऊन, लंबा गिंबा घ्यायचं नाही, ते बरोबर घ्यायचं, त्याची सिस्टीम आहे. 52 सेकंदात राष्ट्रगीत संपलं पाहिजे. राष्ट्रगीताला मान्यता दिली 24 जानेवारी 1950. सोपं सोपं आहे, काही टेन्शन नाही घ्यायचं. प्रजासत्ताक दिन लागू व्हायच्या पहिले राष्ट्रगीत पाहिजे होतं, मग त्याच्या अगोदर राष्ट्रगीत. भारत स्वतंत्र व्हायच्या पहिले झेंडा पाहिजे होता, म्हणून झेंडा. ठीक आहे, त्याच्या अगोदरच्या महिन्यात. बस एवढं सोपं आहे भाऊ, म्हणून काही टेन्शन घ्यायचं नाही. मग आता पहा, ठीक आहे भारतीय झेंड्याला मान्यता दिली. ठीक आहे, भारतीय झेंड्याला मान्यता दिली 22 जुलै. का म्हणून राहिलो? लक्ष द्या. ठीक आहे, 22 जुलै का म्हटलं? 22 जुलै 1900. ठीक आहे, 22 जुलै 1947. आणि झेंडा कोणी तयार केला? तर आंध्र प्रदेशच्या पिंकळी ठीक आहे पिंगली व्यंकय्या नावाच्या माणसाचा. रेशो 3:2. ठीक आहे, लाल ठीक आहे केसरी रंग हा या देशातील शौर्याचं प्रतीक आहे. पांढरा रंग या देशानं जगाला युद्ध नाही दिले, बुद्ध दिले. या देशानं ठीक आहे जगाला महात्मा गांधी दिला, ज्यानं अहिंसेचे तत्त्व सांगितले, आणि अहिंसेनं ठीक आहे जग जिंकता येते हे सांगणारा माणूस आपण दिला. म्हणून ठीक आहे आपण पांढरा रंग शांतीचं प्रतीक त्याच्यावर घेतलं, आणि हिरवा रंग या देशातील ठीक आहे कृषीप्रधान देशाचं प्रतीक आहे. आणि सारनाथच्या ठीक आहे सारनाथच्या
विजयस्तंभावरून जो आपण अशोक चक्र घेतला, या देशातील नागरिकांनी या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अहोरात्र 24 तास झटावं, हे त्या ठीक आहे अशोक चक्राच्या ठीक आहे चक्रावरून निर्देशित करते.